पत्रकार आणि त्यांच्या फॅमिलीक जाता तितल्या बेगीन सुरक्षा कवच मेळचे म्हणून सरकाराकडेन यत्न करतलो अशें उतर मयेचो आमदार प्रेमेंद्र शेट हांणी दिला। पत्रकार दिसाच्या कार्यावळी निमतान दिवचले पत्रकारांक परबी दितना आमदार शेट उलयताले। पत्रकारिता दिवस असा आम्ही मानतो आणि या संदर्भाने जे निर्भीड वक्तव्य आणि देशासाठी जे निर्भीडपणे जे काम लोकमान्य टिळक यांनी केलं आहे आणि त्यांच्या स्मृतीनं पत्रकारांनी सुद्धा संपूर्ण जीवन आपलं निर्भीडपणे वावरावं, या समाजात त्यांना एक वेगळी प्रतिमा त्यांची निर्माण व्हावी असं जे मत टिळकांनी मांडलं होतं आणि त्याचा उल्लेख आणि त्यांचं अनुकरण हा म्हणजे पत्रकार बनतो करीत आहात। आजच्या घडीला जे स्वतंत्र देशात पत्रकार जे आहेत ते पत्रकार निर्भीडपणे या समाजाची सेवा करताना दिसत आहे। आज पत्रकारिता बरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया सुद्धा या कामात खूप चांगल्या पद्धतीनं समाज घडवण्यासाठी, समाज सुधारण्यासाठी आज कार्य करत आहे। आजच्या आपल्या गोव्या सरकारकडून ज्या उपलब्धता आमच्या पत्रकार बंधूंना भेटत आहेत त्या खूप कमी आहेत। आमचा मुख्यमंत्र्यांकडे आग्रह असेल, गोवा सरकारकडे आग्रह असेल की आमच्या पत्रकार बंधूंना जे कायमस्वरूपी एक सुरक्षा कवच आमच्या पत्रकार बंधूंना भेटलं पाहिजे। ते सुरक्षा कवच देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि त्यांच्या पूर्ण सहकारी मंत्रिमंडळाने हा निर्णय घेऊन आमच्या पत्रकार जे गोव्यात आहेत पत्रकार बंधूंना हे सुरक्षा कवच जे त्यांच्या संपूर्ण जीवनात त्यांनी ते कष्ट करतात त्यांना हे त्यांच्या कुटुंबियांसाठी हे सुरक्षा कवच देण्याची जी गरज आहे आणि आजच्या या दिवशी मी आजच्या या माध्यमातून सर्व पत्रकार बंधूंचं मी अभिनंदन करतो। उद्गार आम्ही आता त्यांच्या संदर्भात काढलेले आहेत आणि हे विचार करून आमच्या गोव्या सरकारने जरूर त्यांच्याविषयी विचार करावा आणि अंमलबजावणी सुद्धा लवकरात लवकर व्हावी अशी इच्छा व्यक्त करतो।